Now student, we are going to see that are factors affecting the rate of chemical reaction. First is the nature of the reactant. So let us see the reaction of metal, aluminium and zinc with a dilute hydrochloric acid. On reaction of both aluminium and zinc with dilute hydrochloric acid, hydrogen gas is liberated and water soluble salt of these metals are formed. Manje jeva aluminium ani zinc he hydrochloric acid barobar react hota teva hydrogen gas ha bahir padto ani je water soluble salts bantat ya metals che. However, the reaction of aluminium metal takes place faster as compared to the zinc metal. Aluminium मेटलचं जे रिॲक्शन आहे ते फास्टर असतं झिंकपेक्षा. द नेचर ऑफ अ मेटल इज रिस्पॉन्सिबल फॉर दिस डिफरन्स. ॲल्युमिनियम इज मोर रिॲक्टिव्ह. हे असं का होतं? ॲल्युमिनियम हा झिंकपेक्षा जास्त रिॲक्टिव्ह आहे. देअरफोर द रेट ऑफ रिॲक्शन ऑफ ॲल्युमिनियम विथ हायड्रोक्लोरिक ॲसिड इज हायर देन द झिंक. द नेचर ऑफ रिॲक्टिव्हिटी ऑफ रिॲक्टंट इन्फ्लुएन्सेस द रेट ऑफ द केमिकल रिॲक्शन. म्हणजेच जेव्हा रिॲक्टिव्हिटी जी रिॲक्टंटची आहे ती आपण केमिकल रिॲक्शनसाठी पकडतो. म्हणजेच जर एखादा एलिमेंट जास्त रिॲक्टिव्ह असेल तर तो जास्त लवकर त्याचं रिॲक्शन होणार. ओके, नाव साईज ऑफ द रिॲक्टंट. आपण आता साईज ऑफ अ रिॲक्टंट बघूया. टेक अ पीस ऑर अ पावडर ऑफ साबात टाईल्स इन इक्वल वेट इन टू टेस्ट ट्यूब. ऐड डायल्यूट हायड्रोक्लोरिक ॲसिड. किती ml घातलं आपण? 10 ml हायड्रोक्लोरिक ॲसिड घातलं इच टेस्ट ट्यूबमध्ये. ऑब्झर्व वेदर द एफरवेसन्स ऑफ एफरवेसन्स म्हणजे बुडबुडे कार्बन डायऑक्साईड इज फॉर्म ॲट फास्टर ऑर अ लोअर स्पीड. यू मस्ट हॅव फाउंड इन द अबव ॲक्टिव्हिटी दॅट कार्बन डायऑक्साईड एफरवेसन्स इज फॉर्म स्लोली विथ द पीस ऑफ साबा टाईल्स वाईल फास्टर विथ द पावडर. आपण एका टेस्ट ट्यूबमध्ये पीस घेतलं आणि दुसऱ्या टेस्ट ट्यूबमध्ये पावडर घेतली आहे. मग पावडरबरोबर त्याचं रिॲक्शन जास्त लवकर होणार ॲज कम्पेअर टू द पीस. म्हणजेच मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते. जर तुम्ही एका कपामध्ये पिठी साखर घेतली आणि दुसरीकडे आपली ऑर्डिनरी साखर घेतली आहे तर पिठी साखर ही लवकर वितळणार ॲज कम्पेअर टू आपली ऑर्डिनरी साखर. So that is the size of a particles of a reactant. Next we are going to see that is concentration of the reactant. Dilute hydrochloric acid with CaCO3 powder. Dilute hydrochloric acid reacts slowly with CaCO3 and thereby CaCO3 disappears slowly and CO2 manjes carbon dioxide also liberate slowly. On other hand, the reaction with concentrated hydrochloric acid takes place rapidly. आपण एकीकडे dilute hydrochloric acid घेतलं आणि दुसरीकडे concentrated. मग concentrated जे hydrochloric acid आहे त्याच्याबरोबर reaction faster होणार as compared to the dilute hydrochloric acid. So you must have understood that the concentration of the reactant is also important for the reaction, that dilute will take more time than the concentrated. Okay, so next is the temperature of the reaction. While studying the decomposition reaction, you have carried out the decomposition of limestone. So limestone water does not turns milky before heating the limestone because the zero rate of reaction. From this it is learned that the rate of a reaction increases on increasing the temperature. Manjes limestone lime water je ahe tala apan heat dilanantar aste lages milky turn hota. Manjes tala kay lagta? Temperature lagta. After that let us see the last reactant, that is catalyst. On heating the potassium chlorate decomposes slowly.
The rate of the above reaction neither increases by reducing the particle size nor increase by reacting the reaction temperature. पार्टिकल ची साइज पण याला इफेक्ट करत नाही की टेम्परेचर पण इफेक्ट करत नाही. मग अशा वेळेला आपल्याला काय करायला लागतं? द सबस्टेन्स इन हूज प्रेझेन्स द रेट ऑफ केमिकल रिॲक्शन चेंजेस विदाउट कॉजिंग एनी केमिकल चेंज टू इट इज कॉल्ड एज अ कॅटलिस्ट. मग अशा वेळेला आपण इकडे एक सबस्टेन्स वापरला जो डिकम्पोज होतो रॅपिडली इन प्रेझेन्स ऑफ मॅग्नेशियम डायऑक्साईड टू लिबरेट O2 means oxygen gas. So, magnesium dioxide हा काय आहे? तर हे आपलं कॅटलिस्ट आहे. जे कॅटलिस्ट काय करतं तर स्वतः चेंज होत नाही पण ते रिॲक्शनला फास्टर करायला मदत करतं. प्रेझेन्स ऑफ सी द सबस्टेन्स इज हूज प्रेझेन्स द रेट ऑफ केमिकल रिॲक्शन चेंजेस विदाउट कॉजिंग एनी केमिकल चेंज टू इट. म्हणजे स्वतः ते काही रिॲक्ट होत नाही पण ते काय करतं तर रिॲक्शनला मात्र फास्टर करतं. त्याला बोललं जातं कॅटलिस्ट. ओके, सो आय थिंक यू मस्ट हॅव अंडरस्टूड द नेचर ऑफ द रिॲक्टंट्स.